नमस्कार, विया मराठी या ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। आज या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला शारीरिक थकवा येत असेल, वारंवार तोंड येत असेल किंवा सतत तुम्ही सर्दी खोकला याने परेशान असाल किंवा मग पुरुषांमध्ये जी शुक्राणू कमतरतेची जी समस्या असते ती समस्या दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये अशा एका 1 ते 2 चम्मच दिवसभरातून कधीही जर तुम्ही सेवन केलं तरी तुमच्या या आणि अशा अनेक समस्या सहज दूर होऊन जातील। तर मित्रांनो, काय आहे तो पदार्थ, कोणते त्याचे आरोग्यवर्धक फायदे आहेत हेच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका राहणार नाही। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दाणेदार पदार्थ दिसत असेल, बऱ्याच जणांनी तो ओळखलाही असेल। त्या पदार्थाचं नाव आहे मित्रांनो चारोळी। सुकामेवाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध असणारा परंतु तेवढाच दुर्लक्षित असणारा पदार्थ आहे हा चारोळी। बरेच जण याचा वापर लाडू अधिक पौष्टिक बनवण्यासाठी करत असतात। हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच याचं सेवन कराल। जर मित्रांनो तुम्हाला शारीरिक कमजोरी असेल, सतत थकवा येत असाल, निरुत्साह असाल, तुमच्यामध्ये जोश किंवा उत्साह राहत नसेल, तर तुम्ही करायचं काय आहे, सतत थकून जात असाल तर 1 कप दूध घेऊन त्यामध्ये जवळपास 1 ते 2 चम्मच चारोळी घ्यायची आहे आणि हे चारोळीयुक्त जे दूध आहे हे दूध आपल्याला सेवन करायचं आहे रात्री झोपण्यापूर्वी। जर तुम्ही असं नियमित केलं, काही दिवसानंतर तुम्हाला लगेच यामधला फरक जाणवेल। तर दूध घेताना फक्त थोडंसं कोमट घ्यायचं आहे आणि चारोळी टाकल्यानंतर ते 5 ते 6 मिनिटं तसंच राहू द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ही जी चारोळी आहे ही त्यामध्ये भिजून जाईल आणि त्याच्यातले जे गुण आहेत ते दुधामध्ये उतरतील आणि हे दूध अधिकच पौष्टिक होऊन तुमचा शारीरिक थकवा जो आहे तो निघून जाईल। त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही सतत सर्दी खोकल्याने परेशान असाल, तुम्हाला सतत सर्दी खोकला होत असेल, तर हे जे चारोळी आहे याचे 4 ते 5 दाणे जर तुम्ही दररोज खाल्ले किंवा मग अशाच पद्धतीने दुधामध्ये जरी सेवन केले तरी तुमची सर्दी खोकला दूर होऊन जाईल। त्यानंतर मित्रांनो, यामध्ये लोह आणि कॅल्शियमचं जे प्रमाण असतं ते खूप सारं असतं, त्यामुळे आपल्या शरीरामधील हाडांचं जे आरोग्य असतं ते चांगलं होऊन जातं आणि मुलांनी जर याचं सेवन केलं तर मुलांची उंची देखील लवकर वाढते। शिवाय बऱ्याचशा पुरुषांमध्ये शुक्राणूंची कमतरता आढळत असते, त्यासाठी ते बरेच मेडिकल ट्रीटमेंट डॉक्टरांचा सल्ला देखील घेत असतात। परंतु मित्रांनो, याचं जर अशा पद्धतीने तुम्ही सेवन केलं तर शुक्राणूंची कमतरता लवकरच भरून निघते, म्हणून चारोळी हा त्याच्यावर उत्तम औषध म्हणून काम करत असतो। तर पुढचा फायदा असा आहे मित्रांनो, जर तुमचं वारंवार तोंड येत असेल तर याची 4 ते 5 अशी दाणे घ्यायची आणि ते तोंडामध्ये चगडायचे आहेत। दिवसातून 2 ते 3दा जर तुम्ही असं केलं तर तुमचं वारंवार तोंड येण्याची समस्या देखील दूर होऊन जाईल। मित्रांनो, याचं सेवन तुम्ही कधीही केव्हाही असं नुसतं तरी करू शकतात, पाण्यामध्ये टाकून सुद्धा करू शकतात, पण जर तुम्ही याचं सेवन अशा पद्धतीने जर नियमित केलं तर ते अधिकच फायदेशीर होईल। तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही जी चारोळी आहे ही खूपच हेल्दी आणि आरोग्यवर्धक आहे। असे अनेक फायदे हिचे आहेत। थोडक्यात मी माहिती दिली। जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर।